रुक्मिणी स्वयंवर अध्याय पहिला। श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः। ओम नमो जी कृष्णनाथा। गणेश सरस्वती नामे धरिता तूचिदेवता तूचिदेव कुळदेवता कवणा आता मी प्रार्थो। तूचि अखिल अवघे जन सहज गुरु तू जनार्दन। कृष्ण कथेशी लावी मन नित्यात्मगुण गावया। ऐकता कृष्णकथा श्रवण तेणे चित्तवृत्ती तेधरी वेधली जाण। कर्मी कर्मी कर्मा कर्मी अखंडपण लागले ध्यान भीमकीसी। शुक्रयोगींद्राप्रती प्रश्न करी परीक्षिती भीमकी हरण श्रीपती काय निमित्त पै केले। का करतोस म्हणसी प्रश्न तरी मी त्यक्तो दक जाण। वदे कथामृत श्रवण ते जीवन मज तुझे नी। विशेष हे कृष्ण चरित्र तुझे नी सुख शुद्ध मुखे पवित्र। श्रवण करिता माझे श्रोत्र अधिकाधिक भुकेले। इतर कथा नवे फुडी नित्य नूतन इची गोडी। सेवू जाणती आवडी ते परात्पर थडी पावले। देखोनी प्रश्नाचा आदर शुख कथेशी झाला सादर। कैसा वचन बोलिला गंभीर कृपा अपार रायाची। ऐक बापा परीक्षिती तू तव सुखाची सुखमूर्ती। भीमकी पाणी ग्रहण स्थिती यथानिगुती सांगेन। अगा वसुदेवचीये तप प्राप्ती श्रीकृष्ण देवकी उदरायेती। कृष्णाची जे कृष्ण शक्ती जाली उतरती भूमंडळी। कनकासवे जैसे कांती सूर्यासवे जैसे दीप्ती तैसी अवतरली कृष्ण शक्ती विदर्भदेशी रुक्मिणी। जैसा मूर्तिमंत विवेक तैसा जाण राजा भीमक। सत्वाथिला अतिसात्विक निष्कलंक शोभत। श्रद्धा पत्नी शुद्धमती झाली गर्भाते धरिती। तेथे जन्मली कृष्णशक्ती चित्शक्ती रुक्मिणी। नवविधा तेचे नवमास गर्भा भरले पूर्ण दिवस। सांग जन्मली रूपस नवनिधान रुक्मिणी। पाच विषयांचे शेवटी सुबुद्धी उपजे गोमटी। तैसी पाचाहून धाकटी जाहली गोरटी रुक्मिणी। जे हुन जन्मली कुर्शी कुशी ते हुनी आवडे रायासी। अमान्य करून पाचांशी तेच इकी पढयंती। स्वरूप रूपे अतिसुंदर लावण्य गुणे गुणगंभीर। दिवसेंदिवस जाली थोर वर विचार रायासी। तेथे कीर्तिनाम ब्राह्मण रायापाशी आला जाण। तेणे केले कृष्ण कीर्तन तेथे तरमन वेधले। बसली होती रायापाशी सादर देखून भीमकीसी। मग वर्णिले कृष्णरूपासी चित्स्वरूपेसी साकार। जो निर्गुण निर्विकार जो निष्कर्म निरुपचार तोच जाहला जी साकार लीला विग्रही श्रीकृष्ण। अतिसुरंग चरण तळे उपमे कठीण रातोत्पले। बालसूर्याची उजाळे तैसी कवळे टाचांची। ध्वज वज्रांकुशरेखा चरणीची सामुद्रिके देखा। न वर्णविती सहस्त्रमुखा ब्रह्मादिका अलक्ष। पिळून कळिनी इंद्रनीळ किळी बोतली कृष्ण सावळी। पाऊले सुकुमार कोवळी पोटी निळी दोन्ही भागी। सुनिळ नभाचिया कळिका तैसा अंगोळिया देखा। वरी नखे त्या चंद्ररेखा चरण पियुष्या लुब्धल्या। सांडून कठिनत्वाचे डिंभ सचेतन मर्गज स्तंभ। तैसे चरण ही स्वयंभ श्रीकृष्ण शरीर शोभती। कृष्ण अंगा जडलेपणे विजुसी पुट आले चौगुणे। विसरली अस्तमाना जाणे पितांबरपणे कांसेसी। कृष्णचरणीची भूषणे वाकिने वेदसी आणती आणिले उणे। ते तव धरुणी ठेले मौने कृष्ण कीर्तने हे गरजे। सोहम भावाचे नी गजरे चरणी गरजती नुपुरे। मुमुक्षुचे मन निदसुरे त्याचे चे इरे करीतसे। तोडर गरजे कवणे मानी जन्म मरणे हरिचरणी। नाही उपासका लागुनी संकल्प विकल्प गेलिया। अनंतरूप नाकळे वेदी ते आकळे जेवी सद्बुद्धी। तैसी मेकला माझा मधी चिद्रत्न संधी जळली असे। स्वपदा पावला पावलिया पाठी जैवी वृत्ती होय उर्पाटी। तैसी किंकिणा शुद्र घंटी अधोमुख मेखलेशी। अतिशयेसी माजू साना होता अभिमान पंचानना। देखोनी श्रीकृष्ण मध्य रचना लाजोनी राणा गेला तो। पहावया मध्य कृष्ण मध्य रचना चित्रीची लेपे जाणली जाहली जाणा। सांडोनी अंगीच्या अभिमाना मेखले खेवणा स्वये जडिले। नाभीशी नाभी नाभिता देवनी स्थापिला विधाता। तेथीचा तो पार पाहता विधाता पै नेणेची। म्हणोनी पद्मनाभी नावा उदरी त्रैलोक्याचा सांटोवा।
जेवी सागरा माझी ठेवा तरंगाचा पैकेला, सागर लहरीची नवाळी तैसी उदरी त्रिगुण त्रिवळी, कर्माकर्म रोमवळी बहिर्मुख वाढिलिया, नकळे हृदयीचे महिमान उपनिषदा पडले मौन, तेथेही संचरले सज्जन देहा विमान सांडोनी, शून्य सांडोनी या निरवकाश तोची कृष्ण हृदय सावकाश, संती केला रहिवास वृत्ती शून्य होऊनी, तयापदी जे सुलीन तेची जडित पदक जाण, मुक्त मोती लग सुपूर संपूर्ण गुणे विण ले इलासे, ज्ञान वैराग शक्ती संपुटी निपजली मुक्त मोतीये गोमटी, तेची एकावळी कंठी श्रीकृष्णाचे शोभत, जन विजन समान कळा तेची आपदा वनमाळा, शांती निज शांती निर्मळा रुळे गळा वैजयंती, ओंकार मातृका सकट तोचे जाणावा कंबुकंठ, तेची वेदांचे मूळपीठ तेथून प्रगटे त्रिकांडी, खाणोनी उपनिषदाची खाणी अर्थ काढिला शोधनी, तोची कंठी कौस्तुभमणी निजगिरणी झळगत, गजा गगन गजाचे शुंडा दंड तैशा सरळ बाहुदंड, पराक्रमे अतिप्रचंड अभयदानी उदित, पंचभूते भिन्न भिन्न तैसा आंगळवनी जाण, तळहात तो अधिष्ठान पाचही मिळती एक मुष्टी, चहू खाणी क्रिया शक्ती त्या चारी भुजा शोभती, आयुधे वसविती हाती कवणे स्थिती पा पाहा पा, अत्यंत तेजे तेजाकार द्वैत दलनी सतेजधार, तेची धगधगती चक्र अरिमर्दनी उद्धट, धाये अभिमान करी चेंदा तेची झळकत पै गदा, निःशब्दी उठवी शब्दा वेदानुवाद पांचजन्य, अभेद भक्ती मज भेटती तेव्हा सुमने कैची मिळती, त्यांची पूजे लागी हाती हृदय कमळ वाहतसे, बाहुवटे कीर्तिमुखे चारी वेद झाले सुखे, करी कंकणे जडित माणगे वार्तिकांत वेदांत, यंत्र उभवणी उपासका त्याची आंगुळिया मुद्रिका, त्रिकोण षटकोण कर्णिका जडित मणिका आगो मक्त, पूर्वोत्तर मीमांसा दोन्ही कुंडले जाणी कृष्ण कवणी, ती उपनिषदार्थ किरणी झळकती सते झळकताती सतेज, एक म्हणती साकार एक म्हणती निराकार, परी साकार ना निराकार श्रवणे विकार मावळती, गाळोनिया मोक्ष सुख तेथीचा मुसवोनी हरिख, तेची श्रीकृष्णाचे श्रीमुख नित्य निर्दोष मिरवत, उपमे चंद्रकळा गहन तो तव कृष्ण पक्षी क्षीण, उदय अस्ताविण संपूर्ण वदनेंदू कृष्णाचा, उपमे रहित हनुवटी पाहता प्रेम दृणावे पोटी, त्रैलोक्य सौंदर्य एकवटी दावित आहे दृष्टी निमासुरा, जीव शिव एकाकार तैसे मिलने दोन्ही अधर, माझी दंतपंक्ती तेजाकार चिदानंदे झळकती, नास्तिका देवनी नास्तिक उंचावलते नासिक, पवन हिंडता पावला दुःख कृष्ण श्वासे कृष्ण श्वासे सुखी झाला, विशाल डोळे चैतन्यपणे तेथे विसावो आले पाहते पाहणे, आप आप निया देखणे सभायाद्यंतर समदृष्टी, ज्ञान अज्ञानाची पाती मिथ्यापणे लवत होती तेही सारुणी मागुती सहज स्थिती पाहत असे, अधिष्ठान विशाळ भाळी तैसा शोभा कपाळी, सच्चिदानंद एक मेळी तोच त्रिवळी ललाटी, उगाळुनी अहंपण सोह काढले शुद्ध चंदन तेही केले कृष्णार्पण, निज भाळी मळवट सपुर गगनांकुर सरळ तैसे मस्तकी केश कुरळ, कृष्णमुखेशी विनमुख सबळ अधोगती धाविंदले, म्हणून ऐक्याचीये मुष्टी आणून बांधली वीरगुंठी, सहज भावाचीये मुगुटी मग दाटिले सुबुद्ध, तया मुकुटा तळवटी मुक्त मयूर पिच्छा वेंटी, कैसी शोभता हे गोमटी दृश्य दृष्टी अतीत, सलोक स्वरूप समीपता ते तव सांडी पिसे सर्वथा, देखणेपणे विण डोळसता तेच माथा स्तबक, अलंकारा माझी आवडी तेथे कृष्णाची अधिक गोडी, तेची सांगव विसरली फुडी चुकी गाढी पडिले पडी येली, सकळ भूषणा माझी भूषण ब्राह्मणाचा दक्षिण चरण, हृदयी वाये नारायण श्रीवत्स श्रीवत्स लांछन गोविंद, श्रीकृष्णाची कृष्णमूर्ती लावण्य आले त्रिजगती, बरविया बरवा श्रीपती वाचा किती अनुवादो, जे जे अत्यंत सुंदर दिसे तेथे कृष्णेचिने कृष्णाचिने लेशे, डोळ्या तेणे लाविले पिसे जाली मोरपिसे हरिअंगी, सौंदर्याचा अभिमान मदनांगी संपूर्ण
तेणे देखून या श्रीकृष्ण स्वदेहासी विटला। बदने कृष्ण देखिला सांग, अंग जाळून झाला अनंग, पोटी येऊन या चांग उत्तमांग पावला। बर्वेपणे मीच मोठी, हे होते लक्ष्मीचे पोटी, कृष्ण देखून या दृष्टी तेही उरपाटी जाहली। रूपा भाळून या कैसी, रमा झाली परमपिसी, लक्ष्मी नावडे देवासी, जाली दाया दासा पायाची। कृष्ण देखिला दृष्टी, ते परतोनी मागुनी नुटी, अधिकाधिक घाला मिठी, होय तल्लीन हरिरूपी। कृष्ण पहावायाच्या लोभा, नयनी नयनासी निगती जिभा, श्रवणी श्रवणासी वल्लभा, अभिनव शोभा कृष्णाची। कृष्णरस जे सेवित, तयासी फिके होय अमृत, अमर अमृता ते सेवित, तेही चरफडित हरिरसा। श्रिया वाकाणिता अमरेंद्र, कृष्ण कृष्णाचाही इंद्र, क्षय पावती इंद्रचंद्र, कृष्ण नरेंद्र अक्षयी। असुरसुरा उत्पातिती, ते गाराणे हरिसी देती, इंद्रचंद्र प्रजापती, तेही चरफडती हरिपदा। ते वेळी कृष्णनाथ कंसकेशिया करिघात, देवा निजपती स्थापित अमरनाथ श्रीकृष्ण। कृष्ण ऐसा त्रिशुद्धी, उदारण देखो स्वात्मबुद्धी, सेवका बैसवी निजपदी, अक्षय सिद्धी देवोनिया। जे नेदी देविकी यशोदेसी, ते गती दिली पुतनेसी, समान येणे अरिमित्रांसी, उदारतेसी कायवानू। निजपदा ते श्रीकृष्णनाथ, सद्भक्तासी आपण देत, आपण होय भक्तांकित, राहे तिष्ठत तयापासी। भक्त आज्ञा मानी मोठी, सिंहसुकर होय जगजेठी, प्रगटला कोरडिये काष्ठी, वचनासाठी भक्ताच्या। ऐसा धीर वीर उदार, गुणागुणी गुण गंभीर, पृथ्वीवरी यदुवीर, दुजा नाही सर्वथा। कृष्णचरणीचा आराम, पाहता विसरे क्रियाकर्म, समाधी तेथे विश्राम, मनोरम हरिपदी। कृष्णरूपाची प्राप्ती, भीमकी सादर श्रवणार्थी, हृदयी आविर्भवली मूर्ती, बाह्यस्मृती मावळली। अंग जाहले रोमांचित, कंठी बापे पे दाटत, शरीर चळचळा कापत, पडे मूर्छित धरणीये। एक म्हणती धरा धरा, एक म्हणती पल्लवे घाली घालिती वारा, एक म्हणती हे सुंदरा, कृष्ण कीर्तने झडपली। भक्तिपाशी भावना जाये, तैसी धावन नली धाये, झणी दृष्टी लागली माये, म्हणून कडिये घेतली। रायासी कळले चिन्ह, ईस जाहले कृष्ण श्रवण, तेथेची वेदले असे मन, कृष्णार्पण हे करावी। मनी धरोनी हीच भाव, हाच भाव, अंतपुरा आला रावो, रुक्मिणीसी कृष्ण नाहो, राणीये रावो पुसत असे। मग बोलली शुद्धपती, हेच होते माझी अचित्ती, कन्या अर्पावी श्रीपती, पुण्य त्रिजगती नसमाये। वर मानला आम्हासी, कन्यादान श्रीकृष्णाशी, तरीच सार्थकता जन्मासी, दोन्ही पक्षासी उद्धार। विकल्प रुक्मी या कृष्णद्वेषी, वचन न मानेची त्यासी, काय म्हणावे वडिलांसी, गोवळियासी सोयरिक। कृष्ण अगुणाचा अरूप, कन्या सगुण अतिस्वरूप, दोहींशी घटिताचा विकल्प, शून्य संकल्प सोयरिके। रुक्मिया कृष्ण निंदा करीत, वाग्देवता स्तुती वदत, निंदेसी वागेश्वरी भीत, पाप अद्भुत निंदेचे। एका जनार्दनी विनवित, निंदे माझी स्तुती होत, श्रोती तेथे ठेवून या चित्त, कथा निश्चित परसावी। इति श्रीमद्भगवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंशसंहिता संमते रुक्मिणीस्वयंवरे नाम प्रथम प्रसंग श्रीगोपालकृष्णार्पणमस्तु।